हे वाघ नाहीत, हे आहेत आपलेच कुत्रे आणि ते जंगलात काय करत आहेत हे तुम्हाला धक्का देईल. आणि ही फक्त एक घटना नाही, तर ही एक वाढती समस्या आहे. तर कुत्रे जे माणसाचे सर्वात जवळचे मित्र आहेत, ज्यांना आपण सर्वात जवळचं म्हणतो, जे वर्षानुवर्ष आपल्याजवळ राहिलेले आहेत, त्यांच्यावर आपण चर्चा करणार आहोत. हे कुत्रे जेव्हा जंगलामध्ये मोकळे फिरतात त्यांचा वन्यजीवांवर काय परिणाम होतो आणि यामध्ये माणसाची जबाबदारी काय, हे सर्व गोष्टी आपण आज पाहणार आहोत. तर कुत्रे जंगलामध्ये शिकार करतात, याचा आपण वैज्ञानिक दृष्टिकोन बघणार आहोत. बघायला गेलं तर जे कुत्रे आहेत, जे पाळीव कुत्रे आहेत, जे आपल्या आसपास घराचे किंवा आपण जे पाळलेले आहेत, त्यांचे पूर्वज हे ग्रे वुल्फ आहेत. आणि जर वुल्फ म्हणजे लांडगा म्हटलं तर त्यांच्या रक्तातच, त्यांच्या DNA मध्येच शिकारी प्रवृत्ती आहे. त्याच्यामुळे ते शिकार करतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती शिकार करताना जे जमिनीवर घरटी बांधतात, म्हणजे जी लहान रोपटी वगैरे असतात, जी झाडं असतात, त्यांच्यावर घरटी बांधतात, त्यांचे पक्ष्यांचे शिकार करतात. हरणी, ससे आणि मोरसुद्धा यांचे ते शिकार करतात. त्याच्यामुळे वातावरणाला खूप जास्त नुकसान होतं. अन्न साखळी आहे आणि कुत्रे याच्यामध्ये इन्व्हेसिव्ह स्पीशीज बनले आहेत, जे इम्बॅलन्स करत आहेत, जे समतोल राखून देत नाही आणि त्याच्यामुळे निसर्गाचा तोल बिघडू लागला आहे. आणि ते असे का करतात, याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ज्यावेळी पाळीव कुत्रे असतात, आपण कधी त्यांची जबाबदारी आपण व्यवस्थित घेत नाही आणि जंगलाजवळ त्यांना सोडून देतो. दुसरं म्हणजे जंगलाजवळच्या गावांमधून त्यांना जर अन्नाची कमतरता वाटली गावामध्ये किंवा जिथे ते राहतात, येथून मग ते कळपात येतात एकत्र, वेगवेगळ्या ठिकाणावरून सर्व कुत्रे एकत्र राहतात कळपामध्ये आणि मग शिकार करतात जंगलामध्ये. हे सर्व गोष्टी आहेत. किंवा मानवी नियंत्रण व्यवस्थित नसलं, म्हणजे मानवाने त्याला व्यवस्थित, ज्याचा जो मालक वगैरे आहे त्यांनी व्यवस्थित त्या कुत्र्याला नियंत्रित केलेले नसले तरीसुद्धा तो शिकार करतो. कारण त्याची जी आपण बोलतो ते वुल्फ मेंटॅलिटी, एक लांडग्याची जी मेंटॅलिटी, मानसिकता असते, ती त्याच्या रक्तामध्ये असल्यामुळे ती बाहेर निघते आणि मग ते एकत्र येऊन शिकार करण्याचा प्रयत्न करतात. रेबीज, डिस्टेंपर हे रोग जंगलात पसरत आहेत. तर यामध्ये खरोखर कुत्रे दोषी आहेत का, तर बघायला येत नाही, कारण ते त्यांच्या नैसर्गिक प्रवृत्तीनुसारच वागत आहेत. खरा दोषी बघायला गेला तर माणूस आहे, कारण जे कुत्रे आपण पाळतो त्यांचं आपण स्टेरिलायझेशन करत नाही किंवा वॅक्सिनेशन करत नाही आणि तसंच आपण जंगलाच्या आसपास सोडून देतो. याच्यामुळे दोन गोष्टी होतात. स्टेरिलायझेशन नाही केल्यामुळे त्यांची संख्या वाढत राहते आणि दुसरं म्हणजे जंगली प्राण्यांमध्ये सुद्धा जर रेबीजचं प्रमाण खूप वाढत होतं कुत्र्यांमुळे, एवढं लक्षात घ्या. त्याच्यामुळेच ही सर्व गोष्टींसाठी बघायला गेलं तर एक प्रकारे माणूसच दोषी आहे. आणि दुसरं म्हणजे जर तुम्हाला छोटी समस्या वाटत असेल तर अजिबात नाही, हा खूप मोठा इकोलॉजिकल इम्बॅलन्स आहे, एवढं लक्षात घ्या. पण एक मोठा प्रश्न आहे, वेगवेगळ्या भागातील कुत्रे एकत्र कसे येतात? उत्तर आहे सर्वायवल. कारण जिथे अन्न मिळतं तिथे कुत्रे एकत्र येतात. एक कुत्रा सिग्नल देतो आणि बाकी त्याच्याकडे येतात. हे परमनंट पॅक नसतात, हे टेम्पररी हंटिंग ग्रुप्स असतात आणि जेव्हा ते एकत्र येतात ते एक पॉवरफुल हंटिंग सिस्टम बनतात. लाइट नहीं है, पानी नहीं है, डॉक्टर नहीं है, मतलब हफ्ते में आप 3 दिन आ पाते हैं आप. अच्छा, तो एक दिन यहाँ पे डॉक्टर ही नहीं होता. MTS एक है तो बस उसको सफाई भी वही करेगा और दवाइयाँ भी वही लेने जाएगा. दवाइयाँ नहीं है. मेडिसिन पूरी है या कमी है? कमी. मेडिसिन की कमी है. तो जैसे गाय का अगर आपको ट्रीटमेंट यहाँ करना हो तो आपके पास काफ़ी दवाइयाँ ऐसी हैं जो अवेलेबल नहीं है. पर आपके पास कोई ऑपरेशन थिएटर ऐसा नहीं. ये तो स्टोर रूम की तरह पड़ा है. हालत तो बहुत ही खस्ता है और 50 से 60 जानवर रोज आते हैं.
नहीं, अभी तो बिल्कुल खंडर हो रखा है अंदर। आपको काम करते वक्त भी ऐसा लगता होगा कि कहाँ खंडर में बैठे हैं। सरकार दरवर्षी करोडो रुपये खर्च करते कुत्र्यांच्या नसबंदी आणि वॅक्सिनेशनसाठी. प्रत्येक कुत्र्यामागे 800 ते 1000 रुपयेपर्यंत निधी दिला जातो. पण प्रश्न असा आहे, जर पैसा खर्च होतोय तर समस्या कमी का होत नाही? काही ठिकाणी काम पूर्ण होत नाही, काही ठिकाणी फक्त कागदावरच नोंद होते, मॉनिटरिंग कमी आहे आणि अकाउंटेबिलिटीसुद्धा कमी आहे आणि परिणाम कुत्र्यांची संख्या वाढतच राहते. पण सगळ्यात मोठी चुकी आपली आहे, कारण आपण त्यांना खाऊ घालतो पण जबाबदारी घेत नाही, नसबंदी नाही, वॅक्सिनेशन नाही आणि मग त्यांची संख्या वाढते. जेव्हा एखादा पाळीव कुत्रं रस्त्यावर सोडलं जातं ते सर्वायवलसाठी बदलतं, ते शिकायला लागतं, शिकार करायला लागतं आणि मग. तर याच्यावर आपण याच्यावर चर्चा केली आहे. तर याच्यावर उपाय काय? याच्यावर उपाय म्हणजे असे, सर्वात पहिले कुत्र्यांचे लसीकरण करणे, त्यांची नसबंदी करणे आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जनजागृती करणे. आणि या सर्व गोष्टी लोकांनी पुढाकार घेतला पाहिजे आणि जंगल भाग जो आहे त्यावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. त्याच्यामध्ये कुत्रा वगैरे जाता कामा नये, हे सर्व गोष्टी आपण नियंत्रण केलं पाहिजे. एवढं लक्षात घ्या. तर लक्षात घ्या, जसं कुत्रा आपला मित्र आहे आणि आपलं जसं त्याच्यावर प्रेम आहे, तसं निसर्गासुद्धा माणसाने प्रेम केलं पाहिजे. आणि प्रेम म्हणजे नुसतं की त्याला खायला घालणे नाही, तर त्याची जबाबदारी घेणे आणि एक जबाबदार मालक बना. नाहीतर बऱ्याच ठिकाणी आता असं झालेलं आहे, स्टेटस सिम्बॉल म्हणून एक शोजसाठी कुत्र्या पाळतात आणि जर जास्त काही त्रास झाला, कुत्र्याला काही झाला, लगेच त्याला सोडून देणे, त्याची वॅक्सिनेशन न करणे, स्टरिलायझेशन नसबंदी न करणे, तरच कुठे पण सोडून देणे रस्त्यावर. याच्यामुळे भरपूर नुकसान होत आहे. तर एक जबाबदार मालक बना, एवढं लक्षात घ्या. एक लक्षात ठेवा, जंगल हा जंगली प्राण्यांसाठी आहे, आपण त्यात हस्तक्षेप न केलेलाच बरा. कारण लक्षात ठेवा, जेव्हा हे पाळीव कुत्रे जंगलामध्ये येतात ते भरपूर प्राण्यांचा शिकार करतात, जे जंगलातले आहेत, जंगली आहेत. याच्यामध्ये हरिण झाले, इतर जे भरपूर प्रजाती झाल्या. तर याच्यामुळे काय होतं, भरपूर असे जे प्राणी आहेत ते नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत आणि त्यामध्ये कुत्र्यांची याच्यामुळे ते भरपूर त्यांचा शिकार होतो. आणि दुसरं म्हणजे कुत्रे म्हटलं तर तुम्हाला एक माहीत असेल, कुत्र्यामुळे रेबीज पसरतो. त्याच्यामुळे अशा बऱ्याच भारतामध्ये नोंदी झालेल्या आहेत की त्या कुत्र्यांनी हरिणींवर हल्ला केलेला आहे. आणि पत्थर लेने में कुत्ते पत्थर मारो कुत्तों और पत्थर लेने में कुत्ते पत्थर मारो कुत्तों और मध्ये मृत्यू पण पावलेला. एवढं लक्षात ठेवा, हे सर्व गोष्टी आहेत जे कुत्र्यांमुळे निसर्गावर परिणाम होतो. आपण कुत्र्यांवर प्रेम करतो, त्यांना खाऊ घालतो, त्यांना आपला मित्र मानतो, पण जेव्हा हेच कुत्रे जंगलात जातात तेव्हा ते शिकारी म्हणजेच प्रेडेटर बनतात.